सबस्क्राइब करा रुचकर मेजवानीला आणि बेल आयकॉन वरती क्लिक करा सगळ्या अपडेट्ससाठी। हॅलो एव्हरीवन, रुचकर मेजवानी विथ सोनाली मध्ये तुमचं स्वागत आहे। चिकन विंग्स म्हटल्यावरती आपण बऱ्याच प्रकारचे चिकन विंग्स खाल्लेले आहेत। KFC स्टाईल फ्राईड असतात, बेक्ड असतात, पण आज मी तुम्हाला दाखवणार आहे थोडीशी वेगळी रेसिपी, ती म्हणजे कोळीवाडा टाइप चिकन विंग्स। तर चला बनवायला घेऊया। या मी चिकन विंग्स घेतले आहेत, साधारण 7 ते 8 आहेत। त्यात मी घालणार आहे एका लिंबाचा रस, नेक्स्ट आलं लसणाचं वाटण 2 टीस्पून, 1.5 टेबलस्पून मिरची पावडर, ही मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, मीठ, मैदा 2 टेबलस्पून, 1.5 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर आणि अर्धा कप बेसन। हे सगळं आपण छान मिक्स करून घेऊया। या विंग्स छान कोट झाल्या पाहिजेत। थोडं ड्राय वाटलं तर त्यात थोडं पाणी तुम्ही घालू शकता। या सगळ्या चिकन विंग्स कोट झाल्या छान मसाल्याने। आता या आपण मुरण्याकरता ठेवून देऊया साधारण अर्धा तासाकरता। अर्धा तास झाला आहे आणि सगळा मसाला या विंग्स मध्ये छान मुरला आहे। तर आता आपण या फ्राय करायला घेऊया। मी कढई घेतली आहे, त्यात मी तेल घालणार आहे। हे विंग्स आपल्याला डीप फ्राय करायचे आहेत। तेल तापलेलं आहे, तर आता आपण या विंग्स फ्राय करायला घेऊया। अगदी हळू आपण या तेलात घालूया। या विंग्स आपल्याला लो टू मीडियम फ्लेम वरती फ्राय करायचे आहेत, म्हणजे छान क्रिस्प होतील। या विंग्स आपण पलटून घेऊया। या चिकन विंग्स आपल्या झाल्या आहेत, तर या आपण काढून घेऊया। अशाच प्रकारे उरलेले सगळ्या चिकन विंग्स आपण फ्राय करून घेऊया। या पण आपल्या रेडी झाल्या आहेत, काढून घेऊया। ऑलरेडी यम्मी चिकन विंग्सला मी मस्तपैकी देसी आणि स्पायसी टच दिला आहे। तर हा डेफिनेटली ट्राय करायचा आहे आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करायचं आहे रुचकर मेजवानीला।